पाहायला मिळालं. काही वेळापूर्वीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त नसल्यामुळं एक अचानक कार्यकर्ते एकत्र आले, त्यामुळे मोठी अडचण या ठिकाणी निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आपण समोर अजूनही पाहू शकता, अजूनही या ठिकाणी पोलीस बंदोबस्त जो आहे तो आपण या ठिकाणी पाहू शकता. मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि या ठिकाणाहून कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नये यासाठी आता पोलीस देखील या ठिकाणी सतर्क असल्याचं पाहायला मिळतं आहे. काही वेळापूर्वी जर आपण पाहिलं तर साधारणपणे पाऊण एक तासापूर्वी या ठिकाणी राष्ट्रवादीचे सर्व जे पदाधिकारी आहेत ते अचानक वायबी चव्हाण सेंटर जे अगदी हाकेच्या अंतरावर आहे त्या ठिकाणाहून अब्दुल सत्तार यांच्या बंगल्याच्या दिशेनं आले आणि या ठिकाणी येऊन त्यांना जोरदार घोषणाबाजी केली. हे सर्व कार्यकर्ते जे आहेत ते हे जे गेट आहे हे गेट सोडून आतमध्ये गेल्याचं पाहायला मिळालं. महिला पोलीस कर्मचारी या ठिकाणी होत्या, परंतु अचानक हा सगळा मोब आल्यामुळे त्यांना देखील नेमकं काय करावं हे कळलं नाही. पोलिसांचा या ठिकाणी बंदोबस्त कमी होता. आता मात्र आपण पाहू शकता की आता या ठिकाणी समोरची जर आपण काच पाहिली तर ती काच या ठिकाणी फोडण्यात आलेली आहे. कार्यकर्ते आक्रमक होते आणि त्यांना या ठिकाणी ज्या पद्धतीनं काच फोडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. सर्व हा राष्ट्रवादीचा कार्यकर्ते या ठिकाणी होते आणि ते या ठिकाणाहून जाताना पाहिलं मिळतात. आपण पाहू शकता या ठिकाणी आता ज्या इतर महिला पदाधिकारी आहेत त्यांना या ठिकाणाहून पोलीस घेऊन जाण्याची शक्यता आहेत. अनेक पोलीस या ठिकाणी दाखल आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मीडियाला या ठिकाणी आपण पाहू शकता की मीडियाला देखील या ठिकाणी एक धक्काबुक्की करण्याचं काम या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. हे सर्व पोलीस आणि पोहोचले आहेत, मोठ्या संख्येने पोलीस आलेले आहेत आणि या ठिकाणाहून या सर्व महिला पदाधिकाऱ्यांना दूर हटवण्यासाठीचे हे प्रयत्न या ठिकाणी होताना पाहायला मिळत आहेत. पोलिसांना देखील धक्काबुक्की या ठिकाणी धक्काबुक्की, मीडियाला धक्काबुक्की करू नका. मीडिया तुमचं खरं रूप दाखवत आहे अख्ख्या महाराष्ट्राला. मीडियाला धक्काबुक्का करायचं नाही पोलिसांनी. मीडियाला तुम्ही अडवू नका. जो आज आपण पाहिलं असेल हे सर्व या ठिकाणी राष्ट्रवादीचे पदाधिकारी अजूनही या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणाहून एक गोंधळाचं वातावरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीनं कुठंतरी या ठिकाणी एक धक्काबुक्की झाली, त्यामुळं पत्रकारांमध्ये देखील एक नाराजीचा स्वर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. स्वतः या ठिकाणी डीसीपी देखील पोहोचलेले आहेत आणि या परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी त्यांच्या वतीनं या ठिकाणी प्रयत्न करण्यात येतोय. राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणाहून पोलीस त्यांना घेऊन गेलेले आहेत. दोन पोलीस बँडमध्ये या ठिकाणी पोहोचले होते, पोलीस आले होते आणि त्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणाहून घेऊन गेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पन्हाळगड हे अब्दुल सत्तार यांचं निवासस्थान आहे. दुपारच्या सुमारास अब्दुल सत्तार यांनी एका वाहिनीशी बोलताना वादग्रस्त वक्तव्य केलं आणि त्यानंतर राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. ठिकठिकाणी राष्ट्रवादीचे सर्व जे पदाधिकारी आहेत ते आंदोलन करत होते आणि त्यानंतर अचानक जे मुंबईतला अब्दुल सत्तार जे कृषीमंत्री आहेत त्यांचं निवासस्थान आहे या निवासस्थानी पोहोचले आणि त्या ठिकाणी एक गोंधळाचं वातावरण निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. अजूनही या ठिकाणाहून राष्ट्रवादीचे ज्या पदाधिकारी आहेत त्या या ठिकाणाहून गेलेले आहेत. पोलीस आता त्यांना या ठिकाणाहून घेऊन जात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. विजय चव्हाण आहेत, यासोबत इतर मुंबईतल्या महिला पदाधिकारी आहेत आणि त्यांना या ठिकाणाहून पोलीस घेऊन चालल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.